नमस्कार मंडळी. रेसिपी तर खूप बनवलं पण त्याच्यात आमकाच काहीतरी कमी वाटा होता, तर म्हटलं त्याच्यावर काहीतरी सोल्युशन शोधून काढू आहे. मग काय आम्ही रिक्षा वगैरे घेतलो आणि निघालो कुडाच्या दिशेने. जाता आता हायवेवर लागलेल्या ह्या होर्डिंग बघितल्या आणि आम्ही इलो आमच्या कुडामधील मेन बाजारपेठेमध्ये असलेल्या श्री दिलीप शिरसाट यांच्याच शिरसाट मसालेमध्ये. 1973 पासून आज 51 वर्षांची ग्राहकांची विश्वसनीय सेवा. उत्कृष्ट दर्जाचे मालवणी घरगुती मसाले, ज्यामध्ये भाजको मसालो, खमंग स्वयंपाकासाठी चिकन व मटन मसाला, मच्छीसाठी स्पेशल मच्छी मसाला, त्याच्यासोबतच अख्खा मसाला पावडर, काश्मीरी बॅडगी मिरची पावडर, सेलम हळद पावडर आणि आता मसालो कुटीचं सीझन तर जवळ इल्लेलो असा, त्याच्यासाठी उत्कृष्ट दर्जाची मिरची, त्याचसोबत उत्कृष्ट दर्जाचे खडे मसाले, ते सुद्धा होलसेल रेटमध्ये अवेलेबल. आईन तर मसाले बघूक चालू केलेल्यानंच. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे मंडळी, सिंधुदुर्गमध्येच नव्हे तर रत्नागिरी त्याचप्रमाणे मुंबईसारख्या ठिकाणी सुद्धा ह्यांचे ब्रँचेस अवेलेबल असत आणि तुमच्या ऑर्डरप्रमाणे डिलिव्हरी देखील